नमस्कार, मी शुभा कोकणी फ्लेवरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते। आजची आपली रेसिपी आहे कोलंबी फ्राय। कोळंबी साफ करायला जरा जास्तच वेळ लागतो, पण शिजायला किंवा तव्यावर फ्राय करायला अगदी थोडा वेळ लागतो। समुद्रापेक्षा खाडीतील काळसर रंगाची जी सुंगटे असतात ती जास्त चवदार असतात। मालवण पट्ट्यात सुंगटे तेलात तळून काढण्यापेक्षा तव्यावर थोड्याशा तेलात परतून काढणेच अधिक पसंत केले जाते। या प्रकारे तळलेली कोलंबी ताटात पडताच भुकेलाही निमंत्रण मिळते। तसेच कोलंबी फ्राय हा पदार्थ स्टार्टरसाठी सुद्धा एक उत्तम असा पर्याय आहे। चला तर मग पाहूया कोलंबी फ्रायची रेसिपी। फ्राय करण्यासाठी मी इथे कोलंबी स्वच्छ धुवून घेतली आहे, त्यातला धागा काढून घेतला आहे आणि स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर मी लिंबू, थोडंसं कोकम आगळ लावलं आहे आणि हळद लावली आहे, मीठ लावले, आलं लसूणची पेस्ट आणि हे सगळं मॅरिनेट करून मी 1 तास तरी ठेवलं होतं प्रॉन्सला। आणि इथे मी घेतला आहे रवा, घेतला आहे तांदळाचं पीठ, हा लाल मिरची पावडर घेतली आहे, मीठ घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर मी घेतली आहे। आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये कोलंबी आपली कोट करून फ्राय करणार आहोत। ठीक आहे, चला बघूया कसं करायचं ते। इथे मी तवा तापत ठेवला आहे, ह्यामध्ये आपण कोलंबी फ्राय करून घेणार आहोत। तवा जरा तापला का मग आपण तेल घालून एक एक कोलंबी त्यामध्ये फ्राय करूया। आता मी तेल घालून घेते। तेल बऱ्यापैकी आपलं तापलं आहे, ह्यामध्ये मी हे सोडून घेते। व्यवस्थित फ्राय झाले पाहिजे आपल्या कोलंबीला, व्यवस्थित कोटिंग करून घेतलं आहे मी। एक साइड आपली फ्राय झाली आहे, दुसरी साइड पण आपण फ्राय करून घेऊया। हे मी मीडियम गॅसवरतीच करते, जास्त गॅस माझा स्लो पण नाही आहे आणि फास्ट पण नाही आहे। दोन्ही बाजू व्यवस्थित शिजू दे। जास्त फास्ट ठेवला तर करपून जातील सगळ्या प्रॉन्स आणि आतमधून ते शिजणार नाही। प्रॉन्स आपल्या दोन्ही बाजूने फ्राय झालेत, आता आपण प्लेटमध्ये काढून बघूया। प्रॉन्स रवा फ्राय पाहिलंत मैत्रिणींनो, किती झटपट होणारी रेसिपी आहे। ही रेसिपी बॅचलर मुलामुलींसाठी तर एकदम सोपी अशी आहे। ज्यांना सोपे असे नॉनव्हेज पदार्थ करायचे असतील तर ही रेसिपी एकदम फायदेशीर अशी आहे, जी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये झटपट तयार होणारी अशी आहे। मंडळींनो, तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा। आणि हो, माझ्या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर तेही करून घ्या आणि माझ्या रेसिपीला लाईक आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका। आता पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत